स्टील। आमच्याकडे UPVC फिटिंग, सॅनिटरी फिटिंग, बाथ फिटिंग, PVC फिटिंग आणि सगळ्या प्रकारचे बिल्डिंग मटेरियल होलसेल दरात मिळेल। आमचा पत्ता मुंबई गोवा महामार्ग नजीक हुंबरमाळा। संपर्क 73 87 38 00 14 किंवा 83 29 800 365। बांदा सावंतवाडी मार्गावर इन्सुली येथील संत सोहिरोबानाथ आंबिये मंदिरासमोर भरधाव वेगात ट्रक झाडाला आदळून अपघातग्रस्त झालाय। या अपघातात सुदैवानं कोणालाही दुखापत झाली नाहीये, मात्र ट्रकच्या दर्शनी भागाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय। हा अपघात आज दुपारी झालाय। ट्रक चालक लोखंडी सामान घेऊन मुंबईतून गोव्याच्या दिशेनं जात होता। दुपारी इन्सुली घाटीच्या खाली भरधाव वेगात चालकाचा ताबा सुटल्यानं ट्रक मंदिरासमोरील झाडाला जाऊन आदळला। यामध्ये ट्रकचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय, मात्र या अपघातात सुदैवानं कोणालाही दुखापत झालेली नाहीये। बांदा सावंतवाडी मार्गावर इन्सुली येथील संत सोहिरोबानाथ आंबिये मंदिरासमोर भरधाव वेगात ट्रक झाडाला आदळून अपघातग्रस्त झालाय। या अपघातात ट्रकच्या दर्शनी भागाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय। हा अपघात आज दुपारी झालाय, मात्र सुदैवानं यात कोणालाही दुखापत झालेली नाहीये। ट्रक चालक लोखंडी सामान घेऊन मुंबईतून गोव्याच्या दिशेनं जात होता। दुपारी इन्सुली घाटीच्या खाली भरधाव वेगात चालकाचा ताबा सुटल्यानं ट्रक मंदिरासमोरील झाडावर जाऊन आदळला। यामध्ये ट्रकचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय, मात्र सुदैवानं यात कोणालाही दुखापत झालेली नाहीये। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।